करण्यासाठी, या सर्वांना रात्रभर जागा ठेवण्यासाठी एनर्जीची गरज असते. ही एनर्जी प्रोव्हाइड करण्याचं काम म्हणजे अल्पोपहाराची व्यवस्था, कांदे पोहे म्हणा किंवा चहापानाची व्यवस्था करण्याचं बहुमूल्य कार्य ज्यांनी केले ते आमचे उत्कर्ष महिला मंडळ यांच्यासाठी एकदा आपल्या समालोचन कक्षाकडून जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. उत्कर्ष महिला मंडळ, हॅट्स ऑफ टू यू. सर्व महिलांना माझा आदरपूर्वक प्रणाम, नमन, नतमस्तक होतोय तुमच्या चरणी, कारण तुम्ही आहात म्हणून ही क्रीडा स्पर्धा अजूनच रोमांचक बनते. कारण आता फक्त राहिलेत 5 सामने आजच्या रात्रीचे, त्यामुळे कुठेही जाऊ नका, पाहत राहा UPL 2025 पर्व दुसरे. यस जी. हाय व्होल्टेज मुकाबला प्रज्योत वर्सेस ईशान. प्रज्योत ऑन स्ट्राईक, H&M ने टॉस जिंकला आणि बॅटिंग घेतली. ही स्ट्रॅटेजी चेंज आउट दिसते आपल्याला. मगापासून आपण पाहतोय नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलं जातंय. आजचा काही गेमच वेगळा आहे. आजचा गेम हा व्होल्टेजचा आहे. आजचा गेम मात्र पॉवरफुल आहे. आजचा गेम हा बॅटिंगचा गेम आहे. त्यामुळे डिफेंड करावा लागतील या धावा, त्या बनवण्यासाठी आपण सज्ज होते. दाखवताना ईशान मान फ्रॉम तुळसुंदे, पहिला बॉल खोदून काढलाय, लेग स्टंप कडे जाणारा प्रज्योत कडे, नो आन्सर. डॉट डिलिव्हरी. हा देवाचा बॉल प्रज्योतने श्रीरामाला बहाल केलाय. डोर्लेकर वाडीचा हा सितारा यावेळेला पुन्हा एकदा तुळसुंद्याच्या विठ्ठल रखमाई क्रिकेट क्लब मधला ईशान अडिवरेकर, ऑलस्टार तुळसुंद्याला बिलॉंग करणारा हा खेळाडू ईशान अडिवरेकर यावेळेला मात्र सेकंड बॉल डॉट डिलिव्हरी कर 1 धावेसाठी जातोय. खातं खोललं जातं. ओ रॉंग हँड डिलिव्हरी ज्याला म्हणतात, बॅक ऑफ द लेंथ डिलिव्हरी ज्याला म्हणतात, किंवा फिंगर रोलिंग डिलिव्हरी ज्याला म्हणतात. यावेळेला मात्र 22च्या सुरुवात 1 धाव मिळते. 2 धावा बिनबाद 2. प्रज्योत कंट्रोल करावं लागेल स्वतःच्या गोलंदाजीवरती फलंदाजीवरती. यावेळेला मात्र कंट्रोल नाही झालाय, आउट ऑफ कंट्रोल झालाय तो ईशान. लेग स्टिकच्या बाहेर, धाव संख्या 3. ये बेस्ट वर्सेस बेस्ट मुकाबला है. प्रज्योत ये सितारा है, चमचमता तारा है, ऍटिट्यूड म्हणजे काय फलंदाज आहे. यावेळेला मात्र पॅड वर घेतलाय प्रज्योतने, बॉलला पाठवलंय 1Dच्या स्वरूपात. धाव संख्या 4 वरती ईशान अडिवरेकर. रेअर मिस्टेक करतो ईशान अडिवरेकर. एरर ऑफ द मार्जिन ऑफ द एरर आहे ईशानकडे. ओ स्लो डिलिव्हरी ऑफ ब्रेक, फायदा उठवलाय विकेट कीपरने. थोडासा स्टेप डाऊन होण्याची गरज होती आणि ती सुद्धा झाली, कारण राईट झाला. सलग 4थ्या सामन्यामध्ये आता मात्र फलंदाज बाद होतोय तो प्रज्योत अडिवरेकर. दोन्ही टीमचा तिसरा सामना म्हणजे सलग तिसऱ्या सामन्यामध्ये आपण पाहतोय प्रज्योत आज फ्लॉप ठरतोय. कधी कधी मोठमोठ्या स्टार कलाकारांना घेऊन चित्रपट बनवतो डायरेक्टर, परंतु तो फ्लॉप होतो. प्रज्योतची आज भूमिका तीच राहिली आहे. नेक्स्ट डिलिव्हरी. वाव वाव वाव. हे दोघे एकमेकांविरोधात रोज खेळत असतात. आजही मी त्यांना पाहिलं. ज्या वेळेला मी निघालो 6 वाजता तेव्हा हे दोघे जण त्या साई कृपा स्टेडियम वरती प्रॅक्टिस करत होते. एक आहे श्रेयस आंबेडकर, अपोजिट आहे ईशान अडिवरेकर. विकेट किपरच्या माध्यमातून होता अनिरुद्ध आंबेडकर. हा एक रेअर सिच्युएशन आहे. षटक संपते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 4-1 गड्यांच्या मोबदल्यात विष्णू स्मृती अप्पर हँड मध्ये आहे, टॉप ऑफ द टेबल आहे, टेबल टॉपर आहेत. गेल्या वर्षी सुद्धा ते टेबल टॉपर राहिलेत. ईशान अडिवरेकर गेली 2-3 वर्ष पाहिले. या प्लेअर बद्दल कमी बोलावं तितकं कमी आहे. या प्लेअर बद्दल बोलताना कॉन्फिडन्स इतका हाय होतो, कारण याच्यावरती भरोसा आहे, कॉन्फिडन्स आहे. हा चमचमता तारा आहे.
गॉड ऑफ क्रिकेट सचिन तेंडुलकर म्हटलं जातं, गॉड ऑफ टेनिस क्रिकेट कृष्णा लक्ष्मण सातपुते सरांना ओळखलं जातं. गुहागर पट्ट्यात तुम्ही जा कोडली जांबारीमध्ये अक्षरशः देवाप्रमाणे ज्याची पूजा केली जाते अंडरआर्म क्रिकेटमध्ये त्याचं नाव आहे ईशान आडिरेकर. नेक्स्ट बॉलिंग करण्यासाठी तयार अनो ऑफस्टेक आणि त्याचा पुरेपूर फायदा उठवलाय फलंदाज आहे श्रेयस फणसकर, ज्याने मगाचा सामना वळवला होता आपल्या संघाच्या बाजूने. H&Mचा समतमता तारा चौकार वसूल करतोय. 8 या 2 धावा पुन्हा एकदा डबल फिगर मध्ये पाठवतील. धावसंख्येला 10, एक गडी बाद 10. जो पानी से नहाते वो कपड़े बदलते, जो मेहनत से नहाते वो तकदीर बनाते, इतिहास बनाते. वही काम किया है अनिरुद्ध अंबेडकर ने. ये मेहनत से नहलाने वाला खिलाड़ी है. थँक्यू व्हेरी मच. नवीन फलंदाज जातोय यावेळेला मात्र फलंदाज हसन गावखडकर. 2 धक्के बसले 10 या धावसंख्येवरती. काय कमबॅक केलाय अनिरुद्धने. पहिल्या बॉलवरती चौकार मिळवलाय. आज आपण पाहतोय बुमराला षटकार मारल्यानंतर दुसरा बॉल त्याचा हा अस्त्र ब्रह्मास्त्र अस्त्र. यावेळेला मात्र अनिरुद्धने आपलं व्हेरिएशन वापरलंय. अनिरुद्धकडे ही टेक्निक आहे. अनिरुद्ध म्हणजे दशावतारामध्ये नाचवणारा तो संकासूर आहे. जबरदस्त गोलंदाजी, जबरदस्त गोलंदाजी. ओ हो हो, यावेळेला पुन्हा एकदा व्हेरिएशन एक्सपेरिमेंट पाहायला मिळत आहेत. काय वैविध्य विविधता काय आहे. भारत हा देश विविधतेने नटलेला आहे. अनिरुद्ध ती गोलंदाजी विविधतेने नटलेली आहे. यावेळेला मात्र भरकटतोय. लेस्टिकच्या बाहेर 2 धावांनी धावसंख्या वाढवली जाते. 12 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. H&M अर्थात फैमिद आणि असद बाई यांचा संघ आणि आमचे मित्र मॅन फ्रॉम कतार पाहतायत ते आणि मगापासून ते मला मेसेज करतायत. मस्सीबाय मिस यू मस्सीबाय. लवकरच भेटू 15 तारीखला, ज्यांच्या माध्यमातून चालू होते PSL पूर्णगड सुपर लीग. रॉयल ग्रुप ऑफ पूर्णगड यांच्या माध्यमातून चालू होणारा एक थरार आपल्याला पाहायला मिळेल PSLच्या माध्यमातून. इन बिटवीन विकेटचं होतंय पतन. तीसरा धक्का मिळतोय. यहाँ पे 13 पे 13 वाजवलेत HM संघाचे. धन्यवाद विजय. मुश्किल इस दुनिया में कुछ भी नहीं दोस्तों, फिर भी लोग इरादे छोड़ देते हैं. सच्चे दिल से चाहत हो कुछ पाने की तो तारे सितारे भी अपनी जगह छोड़ देते. म्हणूनच HMला ये सच्चे दिल से चाहत होनी चाहिए जीतने की. विष्णु स्मृती के अगेंस्ट इन बिटवीन वाइड बॉल 14 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये नवीन फलंदाज जातोय. नो आन्सर नो आन्सर नो आन्सर. दाली के लिए गोल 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 गोल. अनिरुद्ध आंबेडकर हा लकी चार्म आहे. हा गोलंदाजामधला कर्दन काळ आहे. हा पिन शिट्टर गोलंदाज आहे. हा मॅच विनर गोलंदाज आहे. 10 धावा देऊन 3 विकेट्स मिळवलेत अनिरुद्ध आंबेडकरने. 3ही त्रिफळाची. व्हॉट अ परफॉर्मन्स. यश मिरजेकर मॅन फ्रॉम गावडे आंबेरे हा मुंबईच्या क्रिकेट पटलावरचा खारवी समाजाचा चमचमता सितारा. यावेळेला मात्र आपला अढळपण सिद्ध करत असताना डॉट डिलिव्हरी. धावसंख्या 14 वरती 4. खूप भयानक परिस्थिती झाली आहे. 14 वरती 4. 14 फॉर लॉस ऑफ 4 विकेट्स. हो हो, मागता भजी बघता वडे. काय कर रहा है फलंदाज. यावेळेला मात्र डॉट डिलिव्हरी पुन्हा एकदा. श्रेयस को ना आता ना पता. हो टॉकिंग टोकियो लुकिंग टू लंडन.
मुफ्त का चंदन घिस मेरे नंदन. नो बॉल येतोय इन बिटवीन. 15 ना आता ना पता आहे बॉलरला बॅटरला काही एक कळत नाहीये. यश मिर्झावर कोणत्या पद्धतीचे स्विंग करतोय, टर्न करतोय, परत एकदा तीच डिलिव्हरी. खेळवलं जातंय. लहान मुलांना आपण लहानपणी खेळवत असतो त्याला म्हणतो खेळवणं. गोलंदाज मात्र फलंदाजाला खेळवतोय. हे अंडरआर्म क्रिकेट मधला खेळवणं आहे. 15 4 गड्यांच्या मोबदल्यामध्ये एच अँड एम हो सॅक्रिफाईस. याला म्हणतात सॅक्रिफाईस. विकेटला सॅक्रिफाईस. कधी कधी आयुष्याला कंटाळून आपण आत्महत्या करतो. इथे क्रिकेटची आत्महत्या केली आहे. फलंदाज श्रेयस बॅट आणि बॉलचा दूर से संपर्क नाही हो रहा है. फलंदाज बाद होते 5वा. 15 वरती 5. विष्णू स्मृती क्वालिफाय होण्यासाठी तयारीमध्ये आहेत. नवीन बॅटर जाते पंकज मळेकर. आउटसाइड ऑफ स्टंप. जास्त अँगल झाला क्रिएट आणि बॉल सुद्धा वळण घेतलाय. वाईड बॉल. धावसंख्या वाढते. परत एकदा बॅक टू द बॉलिंग. आपल्या पोझिशन वरती येतोय गोलंदाज. 16 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 16 अशी धावसंख्या. एच अँड एम हवा काढून टाकली आहे. जो पतंग लहराना चाहिए था वो पतंग का मांजा ही काढ दिया. ते काम मात्र केलं ईशानने. ते काम मात्र केलं अनिरुद्धने आणि आता नंतर यशने ते काम केले. 5 गड्यांच्या मोबदल्यात 16 धावा 3 षटकांच्या समाप्तीनंतर थोडीशी हलाखीची परिस्थिती. थोडीशी नाही बहुत कुछ हलाखीची परिस्थिती. निराशाजनक कामगिरी. शेवटची ओव्हर. ऋषांक अडुरेकर राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. पहिला बॉल डॉट डिलिव्हरी. हे दूर तक कोई. हे सगळं वाळवंट दिसतंय एच एम एम कडे. या वाळवंटामध्ये आपल्याला गुलमोहर बहरावा लागेल. त्याप्रमाणे मनस्थितीला सुधारावं लागेल. तेव्हा कुठे परिस्थिती सुधारेल. नो बॉल. पंचांचा इशारा. 17 वरती 5. 17 वरती कोणाला होणार खतरा? ऋषांकला. ओ झालाय खतरा ऋषांकला. कारण वाईड आउटसाइड ऑफ स्टंप. वाईड अँगल. वाईड बॉल. 18 5 गड्यांच्या मोबदल्यात 18 फॉलोस ऑफ 5 विकेट्स. यावेळेला पुन्हा एकदा चांगला बॉल होता. तितका चांगल्या पद्धतीने तटवला. फक्त एका धावेसाठी पुश केला होता त्याला. एका धावेसाठी धावसंख्या 1 निवडते. 19 फॉलोस ऑफ 5 विकेट्स. मॅच मधली रंगत कमी झाली आहे. कारण जर तुम्ही पाहिलात विष्णू स्मृती ईशान 1 मॅन आर्मी आहे. 23 धावा एका षटकामध्ये काढतोय. आज मैदानावरती पहिल्या सामन्यामध्ये 20 धावा काढल्या. दुसऱ्या सामन्यामध्ये 23 धावा काढल्या. या सामन्यामध्ये 20 धावा झाल्यात आता. तर पहिल्या षटकात किती धावा येतील त्याच्याकडून? 24 अशी धावसंख्या शेवटच्या षटकामध्ये. हा येतोय खणखणी ड्राईव्ह चौकारासाठी. एक धाव. वनडीच्या स्वरूपामध्ये धावसंख्या वाढते 25 वरती. कुठे ना कुठेतरी कमी पडलोय आपण. एच अँड एम 2. आता हे पराभव आपल्याला समोर दिसत आहेत. दुसरा पराभव समोर दिसतोय. परंतु त्यासाठी आपल्याला ओव्हरकम करावं लागेल फिल्डिंगच्या माध्यमातून. धावसंख्या 27 वरती. अजूनही एक बॉल डिलिव्हरी शिल्लक आहे. 30 पार केला जाईल का? 30 पार केली जाईल का? नाही. एक धाव मात्र मिळते. तेही टच अँड गो आहे. थोडीशी लेझी परफॉर्मन्स येतोय इथून बॅटर कडून. परंतु एक धाव मात्र मिळते. पंचांचा इशारा येतोय नॉट आउटचा. षटक संपते. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 28. 29 धावांची आवश्यकता आहे. एच अँड एम मोठ्या वादळामध्ये सापडले.
वर्सेस निखिल सारंग. जाऊया मैदानाकडे. 29 धावांचं टार्गेट अचीव्ह करायचंय. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय गोलंदाज सार्थक लाकडे. सार्थक लाकडे वन ऑफ द बेस्ट डिलिव्हरी करावी लागेल आपल्या आयुष्यातली. समोर आहे ईशान अडुरेकर. तुसून द्यायची ईशान. मिस्टर क्रिकेट ईशान. बघा पहिला शॉट येतोय. चौकार. कधी कधी शब्द कमी पडतात. फक्त पाहत राहावं असं वाटतं कधी कधी. एखाद्या सुंदर रमणीय क्षेत्राला आपण भेट दिली की ज्याचं वर्णन शब्दात करणे अशक्य आहे. इतक्या सुंदर रमणीय पद्धतीने फलंदाजी चालू आहे ईशानची. या प्रत्येक फटक्याबद्दल काय बोलावं. फक्त लहान मुलांनी एवढंच घ्या की त्याचं फूट मुवमेंट बघा कशा पद्धतीने आहे. बॅट फ्लो बघा कशा पद्धतीने आहे. स्टान्स किती परफेक्ट आहे बघा. हे परफेक्शन आहे. याच्याकडून शिकण्यासारखं भरपूर आहे. तुम्ही सुद्धा वैभव सूर्यवंशी बनू शकता. त्यासाठी म्हटलं क्रिकेटिंगचा बेसिक रूल माहिती असणे गरजेचं आहे. लेग स्टिकच्या बाहेर वाईड बॉल. थोडासा शफल झाला वाईड बॉल. धावसंख्या 5. 24 ची गरज. 23 बॉल 24 धावा. नेक्स्ट डिलिव्हरी. ओहो बघा बॅट टाकली शेवटच्या क्षणी. परंतु आता मात्र फुल्लर लेनचा होता बॉल. टायमिंग झाली नाहीये प्रॉपर. कधी कधी होतं फूट मुवमेंट नाहीये अजिबात झाली नाही. नेक्स्ट डिलिव्हरी बघा पुन्हा एकदा हा खोदून काढलाय. इनसाइड आउट या शॉटला म्हटलं जातं. इनसाइड आउट मध्ये बॅट स्लो स्विंग जो मिड विकेटच्या दिशेने जाते बॅट. यावेळेला वाईड अँगल क्रिएट केला जातो आणि बॅटचा फेस खोलला जातो आणि बॅटला फेस खोलल्यानंतर तो मिड ऑफच्या पद्धतीने असतो किंवा मिड ऑफच्या दिशेने असतो. हा अँगल क्रिएट करण्यासाठी तुम्हाला भरपूर प्रॅक्टिसची गरज असते. पण पॉवर जनरेट होत नाहीये. धाव काय मिळत नाही. संघाची धावसंख्या 5. जखडून ठेवल्या ईशांतला. 20 बॉल 24 धावांची आवश्यकता. नेक्स्ट डिलिव्हरी लेग स्टिकच्या बाहेर. हे प्रेशर आहे. हे प्रेशर आहे. हे दबाव आहे. हे नावाचं प्रेशर आहे. काम असं करा की एखाद्या कामने तुमचं नाव होईल आणि नाव असं करा की तुमचं नाव ऐकल्यावर ते काम झालं पाहिजे. दोन्ही कामं केली ईशानने. नाव सुद्धा केले आणि काम सुद्धा केले इन द अंडरआर्म क्रिकेट हिस्ट्री. पुढचा बॉल. यावेळेला पुढचा बॉल 1 धावेसाठी. 3 वर्षापूर्वी जर तुम्ही ईशांत अडुरेकरला पाहिला असाल तर आणि आज ईशान अडुरेकरला पाहिला असाल तर याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. अपयशानंतर सुद्धा पराभवाने खचून न जाता जो आपल्या बॅकड्रॉप वरती काम करतो, आपल्या उणीवांवरती काम करतो, तोच यशस्वी होतो. यावेळेला 7 अशी धावसंख्या. सार्थक लाकडेने मात्र रोखून ठेवलं या षटकामध्ये ईशांतला. तसं म्हटलं तर चांगलं षटक आहे. धावा पाहिजेत आता 22. 18 बॉल 22 धावांची आवश्यकता. विष्णू स्मृतीच्या समोर जर तुम्हाला खेळायचं असेल स्ट्रॅटेजी करा. ईशांतला उडवा. पहिला गडी बाद करा. अनिरुद्धला उडवा. दुसरा गडी बाद करा आणि नंतर मात्र डॉमिनेटिंग पोझिशन मध्ये या. सिंपल टेक्निक आहे परंतु ते बोलणं खूप सोपं आहे, करणं खूप कठीण आहे. 18 बॉल 22 धावांची आवश्यकता. येस डीजे. H&M दुसऱ्या बाजूला. थँक्यू डीजे. H&M दुसऱ्या बाजूला. 18 बॉल मध्ये 22 धावांची आवश्यकता आहे. संघर्षाची वाट तुम्हाला प्रज्वलित करावी लागेल. H&M संघर्षाची वाट प्रज्वलित केल्यानंतरच यशाच्या ज्वालामुखी तुम्ही मुठीत घेऊ शकता. हा ज्वालामुखी मुठीत घेण्यासाठी तुम्हाला ती ज्योत जागृत करावी लागेल. ती मशाल पेटवावी लागेल. यासाठी मात्र खणखरपणे गोलंदाजी करावी लागेल. पण काय मजबूतीने. ये कडक शॉट है भाई. अनिरुद्ध अंबरकर का जलवा है. धावसंख्या 4 ने वाढते. धावसंख्या 11. 11 बिनबाद 11. 18 धावांची आवश्यकता. 17 बॉल मध्ये नवीन गोलंदाज येतोय श्रेयस पाणसकर. पुढचा बॉल वनडी. डेड बॉल का अंपायर. डेड बॉल. येस इट इज डेड बॉल. 17 बॉल 18 धावांची आवश्यकता. पुढचा बॉल टाकण्यासाठी तयार. पुन्हा एकदा बॅट फिरली आहे. रनआउट नाही परंतु वाचलाय. दोन्ही फलंदाज सुरक्षित. टच अँड गो झाला असता परंतु तेवढाच वेगवान रनिंग बिटवीन द विकेट दोघांच्या माध्यमातून पाहायला मिळते. अनिरुद्ध आंबेडकर मला माहिती आहे ईशान हा अनिरुद्धला
जेव्हा ऑक्शन होतं तेव्हा ऑक्शनला घेण्यासाठी आयकॉन प्लेअर प्लस संघ मालक विक्रम डोरलेकर यांनी ईशानसाठी भरपूर पॉइंट्स खर्च केले, सॉरी अनिरुद्धसाठी भरपूर पॉइंट्स खर्च केले आणि एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत की UPL मधील सर्वात महागड्या पॉइंट्सने खरेदी केलेला खेळाडू आहे तो अनिरुद्ध आंबेडकर. आपला परफॉर्मन्स सुद्धा त्याच पद्धतीने दाखवताना. आपण तरी टाळा वाजवा, इज्जत आपल्या मंडळाची आहे ना. काय झालं? अच्छा, शूज चेंज आउट करण्यासाठी वेट अँड वॉच केला जातोय. इन बिटवीन उत्कर्ष प्रीमियर लीगची ऑक्शन झाली 1 महिन्यापूर्वी. त्यामध्ये विष्णू स्मृतीच्या माध्यमातून विक्रम डोरलेकर गेल्या वर्षीचा संघ मालक ज्याने ही स्पर्धा जिंकली पहिल्या वेळेला टुर्नामेंट वरती, आयकॉन प्लेअर ईशान अडुरेकर. मगाशी मी या प्लेअर बद्दल बोलत होतो. सौरभ दादा मयेकर यांनाही माहिती असेल की 3 वर्षापूर्वी ईशान फ्लॉप फलंदाज एकदा आपण टुर्नामेंटमध्ये कुडलीमध्ये किंवा जंबारी या किंवा कुडलीमध्ये अगदी फ्लॉप फलंदाज होता आणि इतका फ्लॉप फलंदाज होता की याचं भविष्य काय, परंतु त्याने ओव्हरकम केलं. ओव्हरकम करण्यासाठीच तुम्हाला कमबॅक करणे गरजेचं आहे. प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. नो वन इज परफेक्ट. हा, पण ब्रेनने किती सुंदर शांत आहे, कूल माइंडेड आहे आणि कूल माइंडेड जस्ट लाईक हिटमॅन. ईशान फलंदाजी करेल. पुढचा बॉल हा मात्र खोदून काढलाय. गोलंदाज श्रेयस फणसकर, त्याला सुद्धा माहिती आहे ईशानचा गेम. आउटसाइड ऑफ स्टंप ठेवलाय, थोडीसे विदाउट रिस्क खेळण्याचा प्रयत्न. ओहो, फटका येतो सुंदर आणि मिळते 4 धावा. धावसंख्या 4 ने वाढते, आज 16 वरती पोहोचवली जाते. UPL 2020 मध्ये सर्वात महागडा खेळाडू जर कोण म्हटलं तर अनिरुद्ध आंबेडकर नॉन स्ट्राईक एंडला आहे आणि तो दाखवून देतोय की मी का. बघा हा शॉट, बघा कोणत्या पद्धतीचं त्याचा फूट मुवमेंट आहे, मागचा पाय कशा पद्धतीने अँगल क्रिएट करतो, हे पाहण्यासारखे शॉट आहेत. 1 धाव मात्र मिळाली आहे आणि यावेळेला मात्र हे पंजाब कडून डायरेक्ट पाकिस्तान मध्ये बॉल टाकलाय. बाबा पहलगाम को क्रॉस करके बाहर गया तू. वाईड बॉल, 2 धावा वाढतायत. धाव संख्या 19 वरती. 1 धाव डिक्लेरेशनच्या स्वरूपात. वाईड बॉल, 2 धावा वाढतायत. अजूनही 21 धावा झाल्यात. धावा पाहिजेत 8. 13 बॉल 8 धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा हा खोदून काढलाय, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण, परंतु बॉल लागलाय का बाउंड्री लाईनला. फिल्डरचा इशारा येतोय चौकारासाठी. स्पिरिट ऑफ द गेम खरोखरच खिलाडू ते पाहायला मिळते क्षेत्ररक्षकाकडून. त्या ठिकाणी राज डोरलेकर यांच्याकडून या 4 धावांनी धावसंख्या 25 वरती पोहोचवली जाते. 12 बॉल 4 धावांची आवश्यकता. नवीन गोलंदाज प्रज्योत गोलंदाजी करण्यासाठी तयार. पहिला बॉल, बघा अनिरुद्ध काय फटका खेळते. ये छोटा पैकेट बड़ा धमाका है भाई, इसके बारे में कल ज्यादा बोलेंगे हम. कुछ वक्त वर्ल्ड ऐसे होते, कुछ शब्द को हमको फिर एक बार जुबान नहीं रखना पड़ता है क्योंकि उनको संभाल के रखने में ही अच्छाई होती है. सामना संपतो 29. धावसंख्या विजयी विष्णू स्मृती कॉल